वेलकम डियर स्टूडेंट फ्रेंड्स, आई प्रोफेसर जी एस महल्ले वेलकम यू ऑल इन दिस वीडियो लेक्चर। डियर स्टूडेंट्स, बिकॉज ऑफ सम वेबकैम इशू आई कैन नॉट शो द फेस और द फेस इज नॉट विजिबल इन दिस लेक्चर, सो यू कंसिडर दिस लेक्चर। वी विल ट्राई टू सॉल्व दिस प्रॉब्लम वेरी सुन एज पर द रिक्वेस्ट फ्रॉम द स्टूडेंट। आई एम प्रेजेंटिंग यू अ लेक्चर फ्रॉम लैपटॉप। ओके, सो वी आर स्टार्टेड यूनिट नंबर 4 एंड इन दिस यूनिट वी हैव डिस्कस्ड, इज इट क्लियर नाउ, इज इट द एरो, वी हैव डिस्कस्ड द रेट मीटर एंड क्वांटिटी मीटर, दैट मीन्स फ्लो मेजरिंग मेथड। देर आर टू मेथड, दैट इज रेट एंड क्वांटिटी। इन रेट मीटर वी हैव डिस्कस्ड वेंचुरी, ओरिफिस, फ्लो नोजल एंड पिटोट ट्यूब। वी हैव डिस्कस्ड दिस 4 एज वेल एज वी हैव ऑल्सो डिस्कस्ड the flow nozzles, flow nozzles and pitot tube in this portion, that is the constant area and variable head portion. Is it okay, dear students? Then we have started second number, that is constant head and variable area meter, in which we have discussed rotameter. Okay, and now today we will discuss the special meter, that is hot wire anemometer. Okay, we will discuss hot wire anemometer today. Let's come to the hot wire anemometer. But we will also revise the portion which we have covered. We have covered venturi meter. Do you recall each and everything about venturi meter? Conversion section, divergence section, discharge Q, everything. Okay. Can you recall orifice meter? Shape of orifice, then vena contracta, upstream, downstream, everything x, and from that reading we can calculate discharge. We have discussed advantages, disadvantages, then flow nozzle, we have discussed advantages and disadvantages of flow nozzle, pitot tube, we have discussed static, dynamic and stagnation concepts of pitot tube. Okay, then we have discussed pitot static tube, though the name is pitot static tube, but it is used to measure the dynamic quantities. Alright, then we have discussed this turbine flow meter. Turbine flow meter is actually a device which is used to measure the flow rate by counting the RPM. RPM is being counted with the help of electromagnetic counter. The RPM is being recorded on the counter, and from this RPM we can comment on the discharge, that is Q is directly proportional to N. The more the RPM, the more will be the discharge. Is it all right, dear students? Then we have discussed rotameter. Rotameter is what? It is a variable area meter. Variable area, we will discuss rotameter in detail also, because we have just completed the rotameter and we will be starting the special flow meter, that is hot wire anemometer and electromagnetic flow meter. But in last lecture, we have discussed rotameter. So let's revise rotameter one more time. Rotameter is nothing but a transparent glass tube. Dear students, we have used the previous lectures on the mobile phone, and now I am using this laptop. But let me tell you, it is not easy task to use the pen in the laptop as compared to the mobile, but as per your request, I am trying to record a lecture on laptop also, but there is certain issues. Okay, now see, on this arrow is visible to you, I think. This portion which you can see here is a transparent glass tube, and on this transparent glass tube there is a float. You can see float here. Float is available here. Okay. So float is available, or you can say float is there. And as per the, we can say transparent tube. See, this is upstream, this is the downstream. The flow will come from here and it will go out of this tube from here.
and because of this flow, this rotameter, this float will float, and directly a scale is, we can say, engraved, or the scale is already been present on this transparent glass tube. And by just looking at this scale, we can comment on the flow rate which is available with us. Is it clear, dear students? I think you have understood this. Okay, and we have discussed the formula, we have discussed how to generate that scale, okay, and that we have discussed advantages and disadvantages of it. Okay, so up to now we have discussed this much of the portion about the flow measurement. Do you have any difficulty about this much of the portion? You can comment me, or you can tell me that, sir, we are facing this much of the difficulty up to this portion, then we will solve your that difficulty in upcoming videos. Dear students, in today's lecture we are discussing the two more interesting and very important flow measurement devices, that is hot wire anemometer and electromagnetic flow meter. See here, now look at this diagram here. Can you see the flow? Can you see sensing wire? Can you see metallic prongs, ceramic body, and two bridge circuit? Is it clear? This is the device which we use for the flow measurement. Now you will say me, sir, how we use this device, or how can we use this device? So dear students, let me tell you more clearly what is happening here. The sensing wire is being directly fed to the flow, whose velocity is being measured. आपण याच्यामध्ये डिस्चार्ज मेजर नाही करत, आपण काय मेजर करतो, वी आर मेजरिंग व्हेलॉसिटी. मग कसं राहते बघा याच्यामध्ये. वी हॅव डिस्कस व्हीटस्टोन ब्रिज नेटवर्क. ओके, लेट मी ऑल्सो डिस्कस विथ यू द व्हीटस्टोन ब्रिज नेटवर्क. व्हीटस्टोन ब्रिज नेटवर्क इट इज द हॉट वायर. दिस हॉट वायर इज बीन दिस सेन्सिंग वायर. डू अंडरस्टँड दिस? ही जी हॉट वायर आप इथं दाखवली आहे, ही हॉट वायर म्हणजेच काय? ही सेन्सिंग वायर. अँड दिस अरेंजमेंट इज बीन अटॅच टू इन्सर्ट दिस वायर ऑर टू इन्सर्ट दिस प्रोब इन टू द पाईप हूज फ्लोरेट ऑर हूज व्हेलॉसिटी इज टू बी मेजर. ज्याची व्हेलॉसिटी आपल्याला मेजर करायचं आहे, त्या पाईपमध्ये हा पूर्णच्या पूर्ण प्रोब आपल्याला इन्सर्ट करायचा असतो. म्हणून वी हॅव मेंटेन ऑर वी हॅव फॅब्रिकेटेड इज लाईक दिस. इज इट क्लिअर? दिस रेजिस्टन्स R1, R2, R3 अँड R4. R4 रेजिस्टन्स आपण हाय, R4 रेजिस्टन्स इज द सेन्सिंग वायर. डिअर स्टुडंट, सेन्सिंग वायर इज प्लॅटिनम टंगस्टन वायर. ॲक्च्युली इट इज मेड ऑफ द प्लॅटिनम टंगस्टन अलॉय. नाऊ सी हियर लेट मी टेल यू द एक्झॅक्ट वर्किंग, अँड देन वी विल डिस्कस दीच अँड एव्हरी पॅरामीटर्स. व्हॉट हॅपन्स हियर, वी आर हिटिंग दिस एलिमेंट विथ द हेल्प ऑफ सर्टन इलेक्ट्रिक कनेक्शन. ओके, विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रिक कनेक्शन दिस वायर इज बीइंग हिटेड, अँड ॲज द फ्लो इज फ्लोईंग ऑर द लिक्विड इज फ्लोईंग, दॅट लिक्विड विल कूल दिस वायर रॅपिडली. लिक्विड विल कूल दिस वायर रॅपिडली, अँड वी आर मेजरिंग द कूलिंग रेट ऑफ दिस वायर, ऑर इन व्हॉट मच ऑफ द टाईम पिरियड दिस वायर गेट्स कूल्ड. अँड दॅट टाईम पिरियड ऑर दॅट वी कॅन से टेम्परेचर डिफरन्स इज नथिंग बट फ्रॉम दॅट टेम्परेचर डिफरन्स ऑर दॅट इच दॅट वी कॅन कॅल्क्युलेट द व्हेलॉसिटी ऑफ द लिक्विड फ्लोईंग थ्रू द पाईप. नाव यू विल से हाउ सर, हाऊ वी कॅल्क्युलेट व्हेलॉसिटी डायरेक्टली? सो लिसन केअरफुली. Dear students, cooling rate of wire is depends upon four parameters. Number one is the dimensions and physical properties of wire. Wire che dimensions and physical property var depend karte ki to cool kiti rate ni vhayla pahije. Number second, difference of the temperature between wire and the fluid inlet, manje wire ani fluid ya doganche madla temperature difference var depend karel. थर्ड पॅरामीटर फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लूड. फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय? डेन्सिटी, विस्कॉसिटी. आपण फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लूड वी हॅव डिस्कस्ड इन फ्लूड मेकॅनिक्स. आय हॅव ऑलरेडी मीन्स वी आर कंटिन्युअसली डिस्कसिंग दिस थिंग दॅट टू मेजर वी आर मेजरिंग द फ्लो रेट, सो वी मस्ट नो द फ्लूड प्रॉपर्टीज.
without knowing the fluid properties, we cannot measure the yes flow rate. म्हणजे फ्लूड प्रॉपर्टी आपल्याला माहीत पाहिजे, दॅट इज द बेसिक रिक्वायरमेंट हियर. अँड द फोर्थ अँड द मोस्ट इम्पॉर्टंट इज द स्ट्रीम व्हेलॉसिटी अंडर मेजरमेंट. म्हणजे काय, चार गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे, म्हणजे चार गोष्टीवर डिपेंड करेल याचा कूलिंग रेट. पहिली गोष्ट काय, याचे काय फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द वायर, ओके, फिजिकल डायमेन्शन्स ऑफ डायमेन्शन्स अँड फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ वायर. सेकंड काय, डिफरन्स बिटवीन द टेम्परेचर ऑफ इनलेट टेम्परेचर आणि व वायरचं टेम्परेचर, या दोघांचं टेम्परेचर डिफरन्सवर डिपेंड करेल. थर्ड प्रॉपर्टी काय, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लूड याच्यावर करेल. आणि ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला नोन असतील. दिस थ्री व्हॅल्यूज आर नोन टू अस, अँड व्हॉट इज अननोन, दॅट इज द फोर्थ, दॅट इज द स्ट्रीम व्हेलॉसिटी अंडर मेजरमेंट, अँड दॅट इज व्हॉट वी हॅव टू मेजर. अँड बाय युझिंग दिस हॉट वायर ॲनोमीटर वी कॅन डायरेक्टली मेजर द व्हेलॉसिटी. अँड डिअर स्टुडंट्स, फ्रॉम व्हेलॉसिटी वी कॅन मेजर द डिस्चार्ज. हे तर आपल्याला माहीत आहे ना, व्हेलॉसिटी जर आपल्याला माहीत असेल तर फ्रॉम व्हेलॉसिटी वी कॅन मेजर द डिस्चार्ज. क्यू इज इक्वल्स टू ए वन व्ही वन. जर आपल्याला याचा एरिया माहीत असेल आणि व्हेलॉसिटी माहीत असेल पाईपचा, ज्या पाईपची आपली व्हेलॉसिटी मेजर केली, तर आपण डायरेक्टली मेजर करू शकतो डिस्चार्ज. बट नाऊ इन सम स्टुडंट्स मे हॅव द क्वेश्चन्स इन देअर माइंड दॅट सर वी हॅव शोन द टू व्हीटस्टोन नेटवर्क हियर व्हाय. सो डिअर स्टुडंट्स, वी कॅन मेक दिस हॉट वायर अरेंजमेंट ऑर हॉट वायर ॲनोमीटर is having two arrangements. Number one is the voltage constant current mode and number two is the constant temperature mode. Now this one is a constant, we can say voltage mode. Baki wire cha apan voltage kasa constant thevto ani eka wire cha voltage varun apan tyacha heat measure karu shakto, mhanje tyacha voltage madhe kiti difference aalla hai. And second is the constant temperature mode, mhanje apan R1 R2 ani R3 he tiganchahi temperature सारखं ठेवू आणि नंतर याच्या टेम्परेचर चेंजमुळे आपल्या याच्यामध्ये किती चेंजेस आले दॅट वी कॅन मेजर. डिअर स्टुडंट्स, व्हीटस्टोन नेटवर्क तुम्हाला समजते. व्हीटस्टोन नेटवर्क कसं असते बघा, R1, R2, R3 आणि R4 हे चारही रेजिस्टन्स आपल्याला, चार रेजिस्टन्स आपण, हा जो गॅलोनोमीटर आहे याला आपण नल डिफ्लेक्शन करतो, म्हणजे चारही रेजिस्टन्स इक्वल ठेवतो. म्हणजे जसं R1/R2 इज इक्वल्स टू R3/R4, म्हणजे याला आपण नल करत असतो, याला इक्वल करत असतो. आणि जेव्हा केव्हा एखाद्या रेजिस्टन्समध्ये जर डिफरन्स आला तर दिस गॅलोनोमीटर विल शो अ रीडिंग, अँड दॅट रीडिंग इज नथिंग बट द चेंज इन दी इन धीस रेजिस्टन्स. आणि तो रेजिस्टन्स म्हणजे काय, कुठे यूज केला आहे आपण, तर ॲज अ सेन्सिंग एलिमेंट इनसाईड दी हॉट वायर ॲनोमोमीटर. समजलं आहे का तुम्हाला? आता बघा, नाऊ आय विल टेल यू इन दिस व्हेरी सिम्पल लँग्वेज. हॉट वायर ॲनोमीटर म्हणजे दुसरं काहीच नाही आहे, एक डिवाइस आहे. द डिवाइस यूज टू मेजर द व्हेलॉसिटी अँड दिस डिवाइस इज बीइंग इन्सर्टेड इन टू द पाईप हुज व्हेलॉसिटी इज टू बी मेजर, हुज व्हेलॉसिटी इज टू बी मेजर. आणि काय करू आपण, डिअर स्टुडंट्स, देर आर फोर रेजिस्टन्स, R1, R2, R3, and R4 इन द व्हीटस्टोन नेटवर्क. आणि R1, R2, and R3 इज नोन टू अस. R4, द व्हॅल्यू ऑफ R4 इज ऑल्सो नोन टू अस. बट इन R4 व्हॉट वी आर डूइंग, वी आर हिटिंग इट अप टू अ सर्टन टेम्परेचर अँड सडनली बिकॉज ऑफ द फ्लो देर इज अ चेंजेस ऑर देर विल बी अ चेंज अँड दॅट चेंज दॅट इज द कूलिंग रेट अँड दॅट कूलिंग रेट विल बी डिपेंडिंग अपॉन द फोर पॅरामीटर्स विच आय हॅव ऑलरेडी डिस्कस विथ यू. अँड आउट ऑफ दिस फोर पॅरामीटर्स थ्री पॅरामीटर विल नोन टू अस अँड ओनली वन पॅरामीटर इज अननोन दॅट इज द व्हेलॉसिटी ऑफ द फ्लो and that we can measure. What are these four parameters? Number one is the physical dimensions of that wire. Number two is the properties of that fluid. Number three is the difference between the temperature of this wire and the fluid. And number four is the velocity. So we can directly comment on the velocity. And there are two arrangements of this hot wire anemometer. Number one is the constant, yes, current arrangement, and second is the constant temperature arrangement. So by using these two arrangements, we can take the readings and we can comment on the velocity of this fluid which is flowing through the pipe. Is it okay, dear student friends? Is it all right? Everything is clear to you? Now we will discuss today's last portion, that is electromagnetic flow meter. What is electromagnetic flow meter here?
इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर बघा, पहिले मी तुम्हाला आपल्या सिम्पल लँग्वेजमध्ये समजून सांगतो. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर इज नथिंग बट इट्स व्हेरी सिम्पल डिवाइस, ॲक्च्युली खूपच सिम्पल डिवाइस आहे. यू विल आफ्टर डिस्कशन दिस कॅन से वर्किंग ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर यू विल बी व्हेरी कॅन से शॉक दॅट की एवढं सिम्पल याचं हे आहे म्हणून कन्स्ट्रक्शन म्हणजे अरेंजमेंट काय म्हणून आपण त्याला वर्किंग आहे. काहीच नाही आहे बघा, अ कंडक्टिंग फ्लुइड, कंडक्टिंग फ्लुइड म्हणजे अ फ्लुइड हॅविंग वी कॅन से विच इज कंडक्टिव्ह और विच कॅन कंडक्ट द करंट थ्रू इट वी कॅन से लाईक दिस. याच्यामध्ये फ्लो डायरेक्शन डिपेंड, फ्लो डायरेक्शन ही अशी राहू शकते किंवा फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड, दॅट इज नॉट द इश्यू. ओके, याच्यामध्ये काय आहे बघा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट सर्वांना माहीत आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट म्हणजे बरं, लेट मी आय विल टेल यू दी स्टोरी. फर्स्ट वी विल डिस्कस अ स्टोरी अबाउट द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट अँड देन वी विल डिस्कस दिस पोर्शन. यू विल अंडरस्टँड इट व्हेरी क्लिअरली. इन थेम्स रिवर इन इंग्लंड देर वॉज सायंटिस्ट, वेल नोन सायंटिस्ट मायकल फॅराडे. ओके, सो सी द स्टोरी. फर्स्ट वील सी द स्टोरी, जस्ट ट्रीट स्टोरी ॲज अ स्टोरी, डोंट वी कॅन से ओके. यू फर्स्ट लिसन द स्टोरी. द रिवर, द वॉटर ऑफ द रिवर इज सॉल्टी, वॉटर ऑफ दॅट रिवर इज सॉल्टी अँड वॉट इज हॅपनिंग हियर डिअर स्टुडंट्स. येस, ओके, द स्टोरी इज लाईक दिस डिअर स्टुडंट्स. ॲक्च्युली द डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट इज ॲक्सिडेंटली ऑकर्ड. नाव सी दिस द व्हेरी इंटरेस्टिंग फिनॉमिनॉन बिकॉज ऑफ विच टुडे वी कॅन यूज द इलेक्ट्रिक डिवायसेस व्हेरी इफिशियंटली. दॅट डिस्कवरी ऑफ दिस इफेक्ट इज अन ॲक्सिडेंट. वी कॅन से मायकल फॅराडे ॲक्च्युली वर्क ऑन दिस थिअरी, बट इट हॅज बीन डिस्कवर्ड बाय ऑस्टेड. नेम ऑफ द सायंटिस्ट इज ऑस्टेड. अँड लेट मी टेल यू, इट इज ॲक्च्युली ॲक्सिडेंटल. इट्स अ स्टोरी, देर आर व्हेरियस स्टोरीज अबाउट दिस, बट द वन स्टोरी विच आय रेड इज लाईक दिस. द वन्स द ऑस्टेड वॉज शोईंग द स्टुडंट्स दॅट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिक फील्ड आर नॉट, वी कॅन से नॉट को रिलेटेड ऑर डज नॉट डिपेंड ऑन इच अदर. सो व्हॉट ही हॅज डन, ही हॅज शोन द स्टुडंट्स द वायर, इलेक्ट्रिक करंट अँड अ मॅग्नेटिक नीडल विच इज पॉइंटिंग टुवर्ड द नॉर्थ, दॅट इज द कंपास. अँड इट हॅज नॉट शोन एनी चेंज, बट द क्युरियस स्टुडंट हॅज डन सम एक्सपेरिमेंट. ही पुल द वायर अँड वी कॅन से ब्रॉड क्लोज टू द कंपास अँड ही शोज अँड वी कॅन से इट्स इफेक्ट इज दॅट द नीडल इज शोईंग डिफ्लेक्शन अँड द ऑस्टेड गॉट वी कॅन से सरप्राईज बाय दिस एक्सपेरिमेंट अँड दे हॅव कंडक्टेड द सेवरल एक्सपेरिमेंट्स अँड दे हॅव फाउंड दॅट वी कॅन द डिस्कवरी इज लाईक दिस. द करंट ऑर द EMF कॅन बी इंड्यूस्ड इफ वी हॅव मेड अ रोटेशन ऑफ द कंडक्टर इन द मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे तुम्हाला समजलं नसेल याच्यावरून मी सांगतो तुम्हाला समजून. सी हिअर, मॅग्नेटिक लाईन्स तुम्हाला माहीत आहे, मॅग्नेटिक लाईन्स कशा राहतात, नॉर्थ टू साऊथ राहतात, बरोबर आहे. आणि त्या मॅग्नेटिक लाईन्स ज्या राहतात, त्या मॅग्नेटिक लाईन्स आपण त्याच्या आतमध्ये जर कंडक्टर ठेवलं आणि कंडक्टरने रोटेट करून मॅग्नेटिक लाईन जर आपण कट केल्या तर EMF इंड्यूस होतो, कारण मॅग्नेटिक लाईन्सला कट होणं आवडत नाही, त्यामुळे ते EMF इंड्यूस करतात असं आपण म्हणू. म्हणजे देर आर लॉट्स ऑफ थेरीज, बट बिईंग अ मेकॅनिकल इंजिनियर आपल्याला जास्त म्हणजे वी आर मोर लाईकली टू इमॅजिन द थिंग्स वी कॅन सी. आपण काय म्हणू मग याला, की हा जो तुम्हाला डिवाइस दिसतं इथे, दॅट इज द इलेक्ट्रोमॅग्नेट आपण त्याला म्हणू इलेक्ट्रोमॅग्नेट. आणि याच्यामध्ये काय करू आपण, पाईप, इथं पाईप दिसतं तुम्हाला गॅप, त्या गॅपमध्ये पाईप असेल आणि त्या पाईपमधून एक वी कॅन से त्या पाईपमधून एक लिक्विड आपण जाताना बघू आणि दॅट लिक्विड जे त्या पाईपमधून जाईल त्या लिक्विडचा फ्लो रेट आपल्याला मेजर करायचा आहे. सो वी कॅन यूज हियर, सी हियर, हा जो व्हर्टिकल एरो दिसतो इट इज अ मॅग्नेटिक फील्ड,
हा जो दिसतो तुम्हाला हॉरिझॉन्टल दॅट इज द फ्लो वेलोसिटी आणि हा जो दिसतो दॅट इज इंड्यूस्ड EMF. हे थ्री म्युच्युअली परपेंडिक्युलर एक्सिस राहतील एकमेकांच्या, ठीक आहे. नाऊ हा जो पाईप आहे आपण हा इथं बसू, या पाईपमधून लिक्विड फ्लो होईल त्याला आपण कंडक्टिंग लिक्विड म्हणू, आणि बिकॉज ऑफ दिस व्हॉट इज हॅपनिंग हिअर, बिकॉज ऑफ दिस इथे काय होईल, EMF इंड्यूस होईल. आणि तो EMF किती इंड्यूस होईल, तर जेवढा जेवढा काय असेल फ्लो वेलॉसिटी असेल तेवढी. कारण काय आहे बघा, ह्या गोष्टी तर फिक्स आहे, आपण मॅग्नेटिक फील्डचं मॅग्नेट्यूड फिक्स आहे, ओके. आणि फ्लो वेलॉसिटीवर डिपेंड करेल इंड्यूस EMF, म्हणजे द मोर विल बी द फ्लो वेलॉसिटी मोर EMF विल बी इंड्यूस्ड. इज इट क्लिअर डिअर स्टुडंट्स, इज इट क्लिअर, हे समजलं आहे तुम्हाला. इट इज अ व्हेरी सिम्पल फ्लो मीटर ॲक्च्युली, इन विच वी आर जस्ट मेजरिंग द फ्लो वेलॉसिटी बाय युजिंग द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट. व्हॉट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट? इफ द इलेक्ट्रिसिटी, वी कॅन से इलेक्ट्रिक करंट अँड द मॅग्नेट आर टेकन ॲट परपेंडिक्युलर टू इच अदर, देन EMF इज इंड्यूस्ड परपेंडिक्युलर टू द बोथ. म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक करंटला परपेंडिक्युलर दोघांना थर्ड ॲक्सिसला काय होईल, EMF इंड्यूस होईल. अँड डिपेंड दॅन ते EMFचं मॅग्नेट्यूड किती असेल फॉर दिस इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर, ते मॅग्नेट्यूड असेल बेस्ड अपॉन दिस फ्लो वेलॉसिटी. जेवढी त्याची फ्लो वेलॉसिटी आहे तेवढं काय असेल, तेवढा तो EMF इंड्यूस होईल. इज इट क्लिअर, इज इट क्लिअर डिअर स्टुडंट्स, समजलं आहे तुम्हाला. असं सिम्पल एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर आहे. अँड वी विल डिस्कस दी ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेज ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटर. जस्ट अ मिनिट. ॲडव्हान्टेज अँड डिसॲडव्हान्टेज काय याचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लो मीटरचे? नाउ सी ॲडव्हान्टेजेस. ॲडव्हान्टेजेस काय याच्यामध्ये? नो ऑब्स्ट्रक्शन टू फ्लो, म्हणजे काय फ्लोला ऑब्स्ट्रक्शन राहणार नाही आहे बिलकुल, ओके. दॅट इज व्हेरी इंटरेस्टिंग अँड इम्पॉर्टंट थिंग. कारण बघा, सी व्हेंचुरी मीटर असो, ओरिफिस मीटर असो, पिटॉट ट्यूब असो, आपण काय करतो, वी आर ॲडिंग सर्टन ऑब्स्ट्रक्शन टू मेजर द फ्लो. बट इन दिस टाईप ऑफ इन दिस डिवाइस वी आर नॉट इंट्रोड्युसिंग ऑर ॲडिंग एनी एक्स्टर्नल मीडियम हियर, सो देअर इज नो पॉसिबिलिटी ऑफ द ऑब्स्ट्रक्शन. कॅन हँडल स्लरी ग्रीसी मटेरियल्स अँड लिक्विड्स कंटेनिंग सस्पेंडेड मॅटर. इज ऑफकोर्स इट कॅन हँडल एनी फ्लूड, वी कॅन से. कारण ॲज एनी मीन्स बट द फ्लूड मस्ट बी कंडक्टिंग, ओके. दॅट इज द इम्पॉर्टंट क्रायटेरिया. याच्यामध्ये आपण काहीही म्हणजे कुठलंही फ्लूड टाकू शकतो जो जे कंडक्टिंग नेचरचा आहे, आणि स्लरी असू द्या की ग्रीस असू द्या, कुठलंही सस्पेंडेड मॅटर असलेलं लिक्विड याच्यामध्ये आपण मेजर करू शकतो. अदरवाईज काय झालं असतं, आपण टर्बाइन मीटरमध्ये बघितलं, त्याच्यामध्ये पण जर एक काय म्हणून आपण त्याला स्लरी टाईप मटेरियल जर असेल, जास्त सस्पेंडेड मॅटर असतील, तर ते ब्लॉक होऊन जाईल, क्लॉग होऊन जाईल, हे पण क्लॉग होऊन जाईल, रोटामीटर पण क्लॉग होऊन जाईल. बट दिस इज हॅविंग द डिफरंट अरेंजमेंट, सो हे क्लॉग होणार नाही. हाय अॅक्युरेसी अँड रिलायबिलिटी. आउटपुट इज अनअफेक्टेड बाय चेंजेस इन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिक्विड सच एज विस्कॉसिटी, प्रेशर अँड टेम्परेचर. फ्लूडच्या प्रॉपर्टीजवर किंवा फ्लूडच्या प्रॉपर्टी जर चेंजही झाल्या, विस्कॉसिटी चेंज झाली, टेम्परेचर चेंज झालं, तरीही फ्लो रेटवर किंवा त्याच्या रिडिंगवर इफेक्ट होणार नाही. अदरवाईज बाकी ठिकाणी अफेक्ट होऊ शकतो रिडिंगवर. इन दिस डिवाइस देर इज नो इफेक्ट. आणि आउटपुट इज लिनियरली रिलेटेड टू इनपुट. दॅट इज ऑल्सो व्हेरी इंटरेस्टिंग. बघा, आपल्याला ॲज अ वी कॅन से बीईंग अ इंजिनियर ऑर वी कॅन से बीईंग अ आपण एक इंडस्ट्रियल इंजिनियर, वी नीड अ लिनियर रिलेशनशिप बिटवीन इनपुट अँड आउटपुट. देन अँड देन ओनली ऑल्सो वी कॅन डायरेक्टली कम टू अ कन्क्लुजन ऑर वी कॅन डायरेक्टली मेजर द व्हॅल्यूज इफ देर इज अ लिनियर रिलेशन बिटवीन इनपुट अँड आउटपुट. देन बाय डायरेक्शनल फ्लो कॅन बी मेजर्ड बाय रिव्हर्सिंग देअर कनेक्शन्स रिव्हर्स करून आपण फ्लो फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड डायरेक्शन येतो आहे का किंवा येत असेल तसा मेजर करू शकतो. द मास फ्लो रेट कॅन बी फाउंड बाय मेजरिंग द डेन्सिटी अँड देन मल्टीप्लाय द आउटपुट सिग्नल्स फॉर द इंडिकेशन ऑफ द मास फ्लो रेट. म्हणजे काय याच्यामध्ये बघा, नाऊ हे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज तुम्हाला जरी इथे दिसत नसतील, बट आय विल ॲड अ सेपरेट डायग्राम विच इज शोईंग द ॲडव्हान्टेज अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ दिस. हे आय एम ॲडिंग दिस हिअर ऑन दिस वी कॅन से PPT सो दॅट यू कॅन सी इट. मास फ्लो रेट तर आपण काढतोच ना बघा, तसंही आपण हे काढतोच असतो. कसं काढतो आपण हे,
याच्यानुसार काढतो. आपल्याला जर व्हेलॉसिटी माहीत आहे तर आपण डिस्चार्ज कसा काढू शकतो, एरिया इंटू व्हेलॉसिटी. ओके, सो दॅट इज ऑल्सो दॅट इज नॉट अगेन्स दॅट मच इम्पॉर्टंट पॉईंट. द व्होल्टेज आउटपुट ऑफ दिस मीटर इज प्रोपोर्शनल टू ॲव्हरेज व्हेलॉसिटी अँड हेन्स इट डज नॉट मॅटर वेदर द फ्लो इज लॅमिनर. ऑफकोर्स फ्लो लॅमिनर असो की टर्बुलंट असो त्याच्यावरही याचा इफेक्ट पडणार नाही, रिडिंगचा इफेक्ट पडणार नाही. किंवा लॅमिनार किंवा टर्बुलंट फ्लो असला तरीही हा योग्य ते रिडिंग देईल असं आपण म्हणू शकतो. व्हॉट आर द डिसॲडव्हान्टेजेस? द ऑपरेटिंग कॉस्ट आर हाय, पर्टिक्युलरली इफ हेवी स्लरीज आर हँडल. येस, जर हेवी स्लरीज जर हँडल करू आपण तर ऑपरेटिंग कॉस्ट त्याची हाय होऊन जाईल, कारण आपल्याला तेवढं कॅपॅसिटीचं मॅग्नेटिक इफेक्ट, त्याला मॅग्नेटिक फील्ड तेवढं जनरेट करावं लागेल. इज इट क्लिअर? इट्स यूज इज लिमिटेड टू फ्लूड हॅविंग कंडक्टिव्हिटी. दॅट इज ऑफकोर्स, म्हणजे तो एक इसेन्शियल पॉईंट आहे. दॅट इज रिक्वायर्ड. असा आपण फ्लूड याच्यामध्ये यूज करू शकतो ज्या ज्याच्यामध्ये जो काय कंडक्टिव्ह नेचरचा आहे. सो डिअर स्टुडंट्स, दिस इज अप टू वी हॅव डिस्कस्ड द नंबर ऑफ इन्स्ट्रुमेंट्स. ओनली वन इन्स्ट्रुमेंट इज रिमेनिंग ॲक्च्युली, दॅट इज अल्ट्रासॉनिक फ्लोमीटर. दॅट वी विल डिस्कस इन नेक्स्ट लेक्चर. अँड ऑल्सो वी विल डिस्कस the all portion of this unit, or we can say we will take a quick revision on the flow measurement, and we will discuss the ultrasonic flow measurement device, and we can also start that is the power measurement, power torque and yes power and torque measurement. So in that force, power and torque, in that case also first we will discuss what is force, what is power, what is its unit. We will discuss each and every parameter first, and then we will discuss the measuring devices. आतापर्यंत बघा, आतापर्यंत आपण असेच डिव्हायसेस मेजरिंग डिव्हायसेस बघितले ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहे. फॉर एक्झाम्पल प्रेशर मेजरिंग डिव्हायसेस आपण बघितले. काबर बघितले प्रेशर मेजरिंग डिव्हायसेस? कारण वी न्यू दी प्रेशर कन्सेप्ट. म्हणून आता फ्लो मेजरमेंट डिव्हायसेस बघितले काबर, कारण वी न्यू दी फ्लो. बट सम स्टुडंट्स आर हॅविंग प्रॉब्लेम विथ दी पॉवर, टॉर्क अँड फोर्स. सो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पहिले ते स्टडी करून घेऊ, अँड देन वी विल डिस्कस द डिव्हायसेस विच आर यूज टू मेजर इट. तर बघा, याच्यामध्ये माझा व्हिडिओ नव्हता आज, तर तुम्हाला तरी हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करा, मला सांगा. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये इम्प्रूव्हमेंट करू तुम्ही. ठीक आहे, ओके, थँक्यू व्हेरी मच डिअर स्टुडंट्स.